So, trip to Amsterdam. Yes. My 31st birthday. Yes, so we need to have a budget plan. Yeah, let's make a budget plan. Okay. And so what can we get? So what exactly you want? Let's say 2 pack of cigarettes. 2 pack. No, that's too few. Let's make it double. 4 packs? Okay, 4 pack of cigarettes. And what else you want? Something to drink. We need some good stuff. Jack Daniel's whiskey? Yeah, that's perfect. Okay, Jack Daniel's whiskey, 3 bottles. Oh no, we can afford more than that. Okay. Let's double down. Double down. Make it 6. Make it 6. Okay, 6. Yeah. And where do you want to do this? Which hotel? Hey Joel! Hey, how are you? Good. Today is Kellam's birthday, right? Oh yeah, it's August 30. But how come you know this? I am his fan for a long time. Why you don't send him a gift to India? Gift to India? But it really costs some money, huh? No, but there is one place. You can try in CakenFlowers.com and order something. What is that? What's that? CakenFlowers.com? I've only heard about CakenWhiskey.com. Oh, it's cool. But I'm sorry, I need to go. I have the train. Okay. See you. Send my regards to him. Bye. Let me Google it. Oh, it's a really nice website. This has very good options. So let's order this. Done. Dadu, Kelvin Saldanha घर गई. राव रे 1 मिनिट. आइलो. कोण? कोण या? कोण? तो Kelvin Saldanha. Kelvin Saldanha. हां. हा चेंगर होते इंते. होई गे. तो ते काम करतो दिसाने. हां, Kelvin. हां. काय आलं? तका पार्सल आइला बर्थडे गिफ्ट म्हणून. होई गे? हां. हो. पुलो बी आइला. होय आइला. तरी या ऑटो बी आहे यार. गाडी अंग पार्क करी येत नाही अंगात पार्क करी आई वेनी हो Kellam पार तुका पार्सल आणल्या पार्सल कोण पार्सल रे हॅपी बर्थडे सर तुमका बर्थडे लेकर केक आयला एक मिनिट बर्थडे आज Kellam हॅपी बर्थडे बोल गुलाब यायला दे मग तो बर्थडे आजच रे मग ये दर के सांगल्यावर आणलो एक गुलाब मका दी जाईन म्हणजे गर्लफ्रेंडला प्रपोज करून का जायत रे मागे जाल्यार एक आल्याक रे पुरो वरनोस रे आता ते पुरो सोडू ए दडला म्हणे रे ते जॉय लक्समबर्ग दोन दाणे दडला जॉय याला दडलांगी हां तरी आजच रे बर्थडे मतो तरी आजच रे बर्थडे पुरा केला ताने दडला लावून आजच जायचं माग गिरले गलत जायचं अवेता तुमका काय डाऊट चालला रे आमचे किनी गोळे आउटलेट टाके जायचं जायचं आज जोडी येत म्हणजे दोन्ही आता तयार आहे बेजार नका देते उक्ते करी आहे केला मा उक्ते आणि घाला आणि उक्ते करते दिसला जायला जाऊयात रे 2-3 तासांच्या तू काय राहायचं नाही ता का म्हणे मुझं बर्थडे उडा असा तू काय उडा असा आहे रे हा जायत्या तुझे आलं आता केक का नाही राहिला जॉयला ना कशी केक आणि पुला कशी दडल्यात रे ताजी उठी बाटली दडली झाल्या माझ्यात तर दुसरी असली रे ते होई केला ते सांग तू पहिले काय ना काय पण कोणी कोणी जागी ताका 3 तासांच्या केक आणि गुलाब दडून गुत्तात काही बाटली किती दड नाही सरता
फोन कर तू हा जायचं केलम अहो फोन करता कर माती एक फोन उकलीत नाही उकला राहून रे हा जायचं राव राव डायल कंदी था तुम तुलीचे माते आवून तुला हा जायचं हा रिंग देता केलम रिंग देता उली काट चार काट कोलार बरोबर हॅलो हॅलो कोण जायल रे बोनशेर केला सवा पोट्टिंगा मुस्कार फुटवून का तुझे बोंजीर गिंजीर म्हणते झाल्या रे ए केला हॅपी बर्थडे बड्डे मोरंदी रे ती नाही रे तू आहे ती केक आणि फुलां धाडल्याय ताजी उठी तुका पाठी चढून जाणार तुका ओय रे दडून जाऊ ना रे जेवायला अका केक दडली तू कुठून बाटली आता राव शिकयता बाटली दडली नाही तुका कालो म्हणते रे बाटली दाडलाई बाटली दाड रे बाटली दाडलाई रे ताने काले मुंटे या बाटली दडली की ते जॅक डॅनियल्स काले जॅक डेनियल्स देवा मुचा काले जॅक डेनियल्स जेडी ये जाला जेडी रे ओय रे रे राय ना जॅक डॅनियल्स बाटली दडल्या रे सोमा पडली ती ना रे मेळो ना रे काही डिलिव्हरी च्याड्यान काही भितर घालून मग रे बाटली अरे 70 युरो दिल्या त्या 70 युरो दिल्या जहला तू काय टेन्शन कर नका अंग केक खाऊन काय बार केल्या काय तू टेन्शन कर नका आता आवनी रायन करून ते ऑफिसात घेत बाटली आणण्याता फोन कट कर तू करणार कर आव करता तर डब्बा केला आवत यार पैसे दिल्ली का राव राव ए तू एक रे येते ना मी सांग ओके पैसे तू या ये केलम येतोच रे ते या वस्त्रार गेला ते पेंट वसाना काय रे तू एक काम कर तू वसून पैसरून सीधा मुकारी येतं. गाणं वसून पैसर नेता Hello sir, good morning. How can I help you? एक्सक्यूज मी आमचे पार्सल मिस झाला नाही ये केक आयल्या गो बाई बाटली येऊन आणे होय रिसिव्हरचे नाव काले म्हणून सांगित की मुझे केल्लम केल्विन ये तो जोएल लक्स सांबार ए लक्संबर्ग नाही ते लक्संबर्ग ते केल्विन सल्डाना जोय लक्संबर्ग ओके कर बाय हॅपी कर Yes, Sonia. What happened? एक्सक्यूज मी मॅडम सांगा. ते फुलं आणि केक आयल्या कोण ते बाटली येऊ ना कसली बाटली अंग बाटली काय नाने अंग काले दिसता केक आणि गुलाब दुसरे काय दिसाना नाही मॅडम ती बाटली ने सांग बाटली बाई होय. ती राऊंड बाटली पहिलं कोणची बाई ती लांब अच्छा ना बाटली कली लांब बाई सी राऊंड जाऊन ती लांब बाई चक्कर बाई चक्कर खंची बाटली ते काय त्याच्या एक त्या बाटली येणार तू सांग ती जॅक डेनियल्स 1.5 लिटरची हा हमको जॅक ना काढले ने या कादर मन मुझ एक मोड घाला तुझे दोन्ही मोड घाल्यात मुरे हमका कंट्रीत होते
Action. Want a hotel right close to the red light district. This one. It's really good. Yeah. Okay, what's the name? OG. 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 Yeah. And how much does it cost? काय कर रहा है ऍक्च्युअली सीन पडायचे आमच्या क्वेश्चन तरी आज तू बड्डे रे मुझो नाही लक्समबर्ग तर दडून जात हवी लक्समबर्ग शे वही लक्समबर्ग का नाही संसारचे हर एक कोण जाय ना ये ना का नहीं रे जला ऐसे ए जल से जायला कया मामूल था जायत केलाम रिंग जाता केलाम ಯಾರತ್ತೆ ನೀವು ಯಾರು चना ಆಕ್ಷನ್ ರೋ ಅಚ್ಚಿ ಬಡೋನ್ ಸುರದಲ್ಲಿ ಏ ಜ್ವಾಲ ಜೇಡಿಗೆ ದಡಲಿ ರೇ ಕೇಕ್ ದಡಲಿ ರೇ बाटली दडकी ಬಟ್ಲಿ ದಡಲಿ ಏ ಜ್ವಾಲ ಜೇಡಿ ರೇ कितले वर्ष ओल्ड रे मला सांगताना वस्तू वगैरे करता आहे ना अवे ॲडजस्ट करी गेस मार ना केला ती कंटिन्यू करून देता हां ओके ॲक्शन चेक येता बाटली येता बाई येता चेकर बाई असे ती त्याने दडल्या काही अशी राऊंड म्हणालो छाटे असून की पूर्व बाई बाटली ओटासी बाटली बाटली चेक करून दी चेक कर He was supposed to say cut. Oh, cut!